Vikram! Vikram! Vikram, ut! Ut, Vikram! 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 Vikram, ut na! Vikram, ut! Vikram! Devyani? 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 Inspector sir, he's still alive. Hold on. हमी दोगे इथे रात्री फेरफट का माला लड़तो. हमें एनएमचे बाइको. हमें अभी इसमें परत होटल ले जाला निकालो. मागने का अध्यक्ष देखते चली इतनी या. हम चार हल्ला केला. ये चार हम से डोका पड़ ला. हमी बेशुद पड़ लो आनी. शुद्धि रोल तो वरन हमचे बाइको इथे नहुती इंस्पेक्टर सर. बरत तुम्ही त्या व्यक्तीचं वर्णन करू शकाल? वर्णन करू शकत नाही कारण त्याचा चेहरा झाकला होता. त्यांनी अंगात फक्त काळ्या रंगाचा कोट घातला होता. बस एवढंच आम्हाला दिसला. कोणावर संशय? संशय असंच नाही इन्स्पेक्टर साहेब, पण एक व्यक्ती गेले 2-3 दिवस सातत्याने माझ्या बायकोचा पाठलाग करत होती. हा म्हणजे तशी स्थानिक पोलीस कंप्लेंट नोंदवली आहे मी तिथे. आय सी. बहुतेक त्या व्यक्तीचं जे काम असावं. हवालदार, पूर्ण नकोस देवेन, तू आता एकदम सुरक्षित आहे. अगं तुझी काळजी घ्यायला मी स्वतः इथे आहे. मी तुझा सोहम. बिलीव मी देवेन, मी स्वतः तुझी काळजी घेईन. हवालदार, अशा प्रकारे हल्ला करणाऱ्यांची माहिती घेऊन या. आणि हो, अशा प्रकारे किती आरोपी बाहेर आहेत त्यांची फाईल घेऊन या. आणि त्यांच्यापैकी जो कोणी गुन्हेगार आता जेलमध्ये नसेल त्याला ताबडतोब हजर करा. आणखीन एक, घटनास्थळावरची पंचनाम्याची फाईल घेऊन या. इन्स्पेक्टर साहेब, आमच्या देव्यानीपर्यंत पोहोचायला अजून किती वेळ लागणार आहे तुम्हाला? आम्हाला एक कळत नाही आहे, त्या हल्लेखोरापर्यंत पोहोचाल आणि देव्यानीपर्यंत पोहोचायला तुम्हाला एवढा वेळ का लागतोय? रिलॅक्स विक्रम साहेब, आम्ही आमच्या परीने सर्व प्रयत्न करीत आहोत. थोड्याच वेळात काही ना काही क्ल्यू नक्कीच मिळेल. साहेब, साहेब,
वायरलेस वर मेसेज आला तुमच्या आडी. विसरली नाहीस ना? बघ, मी पण तुला विसरलो नव्हतो, म्हणूनच तर विक्रमवर हल्ला करून मी तुला इथे घेऊन आलो आहे. विक्रम कुठे? मला काय माहिती, फिरत असेल रस्त्यावरती. देवयानी देवयानी असं ओरडत. हे बघ सोम, सोम प्लीज मला जाऊ दे, ते असं काहीतरी करू नको. विक्रमला कळलं नाही तर तुला माहित नाही काय होईल. आपलं लग्न झाल्यावर विक्रमचा संबंध येतोयच कुठे? लग्न? हो लग्न. देवयानी, मला तुला सुखात ठेवायचं, आणि तुला जर सुखी व्हायचं असेल तर तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तयार आहेस ना? तू तयार आहेस ना माझ्याशी लग्न करायला? तुला वेड लागेल सोम, तुला वेड लागलाय म्हणून मूर्खासारखं बडबडतोय. हो हो, वेड लागलाय मला. प्लीज प्लीज मला जाऊ दे ना, प्लीज. जाऊ देऊ? तुला जाऊ देऊ? तुला जाऊ देऊ? जाऊ देऊ तुला? जाऊ दे ना, प्लीज. जा जा. काय झालं देवेन? असं कुठे देवेन? हे बघा, आमची पूर्ण पोलीस फोर्स त्यांचा शोध घेते. शोध घेते? गेले काही तास फक्त मी हेच उत्तर ऐकतो तुमच्याकडे, शोध घेते अजून. तुम्हाला जर जमत असेल ना तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने देवेनचा शोध. रिलॅक्स रिलॅक्स, तुम्ही आम्हाला रिलॅक्स व्हायला सांगा. इन्स्पेक्टर साहेब, देवयानी माझी बायको आहे, तिचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, आणि आम्ही रिलॅक्स. हे बघा, मी तुमची मानसिक स्थिती समजू शकतो, पण तुम्हीही आम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आम्ही देवयानी मॅडमचा शोध घेण्यासाठी सगळे सोर्सेस कामाला लावलेले आहेत. तुम्हाला जर देवयानी मॅडम लवकरात लवकर सापडावे असं वाटत असेल तर खरंच रिलॅक्स हो, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं देत बसलो तर शोधायला वेळ कमी पडेल, नाही का? आजवर आम्ही स्वतःला दोषी समजत राहिलो, स्वतःवर शंका घेऊन सगळं सहन करत राहिलो. कसल्याही परिस्थितीत का होईना, पण आज आमच्यापासून नताशाला मूल होणार हे ऐकून आम्हाला आनंद होतोय नक्की. नताशाला हे सगळं साईमाला सांगायची काहीच गरज नव्हती, पण पण तिने असं का केलं याचं उत्तर मात्र मिळत नाहीये. तिच्याशी संबंध ठेवताना हे सगळं आमच्यावर उलटेल अशी शंका कधीच का नाही आली. खरंच हे आमचंच मूल आहे ना? आजवर सगळे रिपोर्ट्स तर असंच सांगत होते की आम्हाला मूल होऊ शकत नाही. नताशाचा काही वेगळाच डाव तर नाही आहे. तिची महत्वाकांक्षा आमच्यापासून लपून राहिलेली नाही आहे. कदाचित ती खोटंही बोलत असेल, पण जर ती खरं बोलत असेल तर
हेलो आम्हाला ताबडतोब भेटायले ठीक आहे म्हणजे साईमांनी रणवीरना सगळं सांगितलंय तर तदैव लग्नम सुदिनंत देव तारा बलम चंद्र बलम तदैव विद्या बलम दैव बलम तदैव लक्ष्मी पतेते त्रियुगम स्मरामि गुड मॉर्निंग झोप झाली नसेल ना तो हमें सगळं काय आहे काय म्हणजे अगं आपल्या लग्नाची तयारी करतोय जरा घाईत झाली ना बघ ना सामान पण थोडं कमीच आहे पण चालेल काय हरकत नाही दिव्यानी आपलं एकमेकांवरचं प्रेम खूप महत्त्वाचं आहे तू वेडा आहेस का तू माझं लग्न झालंय हो हे खरं आहे विक्रम बरोबर तुझं लग्न झालंय ना आणि मला जर तुझ्याशी लग्न करायचं असेल तर विक्रमच्या सगळ्या खुणा पुसायला हव्यात काय करतोस तू एक मिनिट थांब देवानी एक मिनिट थांब मी आलो हा हा हॅलो हॅलो देवयानी एक मिनिटात आलो काय करतोस तू अगं तुझ्याशी लग्न करायचं म्हणजे विक्रमच्या सगळ्या खुण्या पुसायला लागतील ना सॉम सॉम प्लीज थांब थांब हलू नको लागेल तुला नाही सॉम सॉम प्लीज सोड थांब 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 लागेल तुला थांब लागलं तुला सॉरी सॉरी देवयानी बघितलंस विक्रमच्या प्रत्येक गोष्टीने तुला त्रासच दिलाय ना आता आता हे मंगळसूत्र मी विक्रमच्या सगळ्या खुणा पुसून टाकणार आहे नाही सो असं काढता येत नाही ते कसं नाही काढता येत मी दाखवू तुला नाही थांब दाखवतो हे बघ झाला ना प्रॉब्लेम सॉल्व्ह देवयानी आता तू माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायचं हा देवयानी मी पटकन तयार होऊन होतो तुझ्यासाठी एक छानशी साडी आणले मग ती घालूया आणि आपण फेरे घेऊया आलो हा देवयानी आलो मी
खात्री आहे? हे मूल आमचंच आहे. व्हॉट डू यू मीन? रणवीर, हे मूल तुमचंच आहे, ट्रस्ट मी. आम्ही विश्वास कसा ठेवायचा? विश्वास? रणवीर, बिझनेस पासून ते पर्सनल लाईफ पर्यंत मी तुमच्याशी किती प्रामाणिक आहे याची जाणीव आहे तुम्हाला. आणि तरी तुम्हाला असा प्रश्न पडला? मान्य, तू आमच्याशी एकनिष्ठ आहेस, पण ही गोष्ट तू आमच्या आधी साईमाना का सांगितलीस? तुम्हाला हा प्रश्न पडणं साहजिक आहे, पण साईमाना तुमच्याबद्दल गैरसमज व्हावा किंवा तुम्ही त्यांच्या नजरेतून उतरावं म्हणून मी नाही त्यांना सांगितलं. मला मनापासून असं वाटतं की साईमा आणि माझ्यामध्ये आई आणि मुलीचं नातं आहे. आई म्हणून त्या मला समजून घेऊ शकतील म्हणून मी त्यांना सांगितलं. तुझ्या घरच्यांचं काय? नाही, मी अजून त्यांना नाही सांगू शकले. म्हणजे जेवढ्या मोकळेपणाने मी साईमांशी बोलू शकले तेवढ्या मोकळेपणाने मी घरच्यांना नाही सांगू शकले. पण तुम्ही आणि साईमा जो काही निर्णय घ्याल तो मान्य आहे मला. एक विनंती आहे, प्लीज प्लीज माझ्यावर अविश्वास टाकू नका. यापुढे काय करायचं ठरवलंस? मी एकटी काय करू शकणार? तुम्ही आणि साईमा जे काही सांगाल तसं घडेल. ठीक आहे, आम्हाला विचार करायला थोडा वेळ दे आणि शक्यतो ही गोष्ट बाहेर कळू देऊ नकोस. नाही कळणार, कुणालाही नाही कळणार आपल्या होणाऱ्या बाळाची शक्यता. विक्रम सर, विक्रम सर, काही शोध लागला देवयानी सर? अहो, असं किती वेळ ते थांबणार? मी तुमच्या हॉटेलच्या रूमवर जा आणि काय शोध लागला तर आम्ही तुम्हाला कळूच. आम्ही काय करायचं हे तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यापेक्षा तुम्ही तुमची जबाबदारी जर नीट पार पाडलीत ना तर ते जास्त बरं होईल, नाही का? आमची काय जबाबदारी आहे ते आम्हाला चांगलंच ठाऊक आहे आणि ती पूर्णपणे पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. पण वाईट या गोष्टीचं वाटतंय की तुम्ही आम्हाला समजूनच घेत नाही. समजून घेत नाही? इन्स्पेक्टर साहेब, आमच्यावर हल्ला होऊन 8 तास होऊन गेले तरी त्या हल्लेखोराचा तपास तुम्ही लावू शकला नाही. आमची देवयानी कुठे आहे हेही तुम्ही सांगू शकत नाही, तरी आम्ही तुम्हाला समजून घ्यायचं. हे बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथे थांबू शकता. साहेब, विक्रम साहेब ज्या हॉटेलला थांबलेत त्या हॉटेलच्या बाजूला इमारत आहे, त्या इमारतीच्या वॉचमनला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
बोलव त्याला. ए इकडे. हां बोल. रात्री मी ड्युटीवर होतो, मी त्याला पाहिलं. हा रात्री मी खुर्चीवर बसलो होतो. हा पण मी त्याला स्पष्टपणे पाहिलेलं नाही आहे. त्याने काळ्या रंगाचे कपडे घातले होते पण तोंड पूर्णपणे झाकलं होतं. हां आणि एका मुलीची हातपाय बांधून त्याने निळ्या रंगाची गाडी टाकून घेऊन गेला तो. कुठल्या रंगाची गाडी म्हणाला? होय साहेब, निळ्या रंगाची गाडी. निळ्या रंगाची गाडी म्हणजे